and sinned, his spirit died. कारण शास्त्र म्हणत आहे ज्या मनुष्याने पाप केला त्याच्या आत्मा मरण पावला. He lost God consciousness. तो देवाची जाणीवता गमावला. Separate from God. तो देवापासून वेगळा झाला. Everyone decided on their own. म्हणून प्रत्येक लोकांनी आपापला निर्णय केला की देव कसा आहे, देव कोण आहे. Then the devil took over. मग शैतानाने ताबा घेतला आणि त्यांना प्रवासासाठी घेऊन गेला. This is God, that is God. हा देव आहे, तो देव आहे. Everything he mixed it up. आणि प्रत्येक गोष्टीचा त्यांनी मिश्रण केला. God cannot be known unless our spirit is born again. आणि देवाला आपण जाणू शकत नाही जोपर्यंत आपला आत्माचा नवीन जन्म होत नाही तोपर्यंत. Only by spirit we can know God with spirit. फक्त त्याच्या आत्माने आपण देवाला जाणू शकतो जो एक आत्मा आहे. Amen. Amen. That's what the Bible says. म्हणून शास्त्र म्हणत आहे. Unless you're born again. जोपर्यंत तुमचा नवीन जन्म होत नाही. You cannot enter heaven. तुम्ही स्वर्गात प्रवेश करू शकत नाही. You know salvation. तुम्हाला माहिती आहे तारण gives you heaven life. तुम्हाला स्वर्गाचे जीवन देतो. Amen. Amen. See, our real purpose in life is that we must have heaven life. आणि आपल्या जीवनाचा खरा हेतू आहे की आपल्याला स्वर्गाचे जीवन मिळाले पाहिजे. Heaven life नाही आहे. पूरा जग का सब कुछ मिलके भी हम जीरो आहे. That's what the Bible says. आणि असं शास्त्र म्हणतं. What does it profit a man if he gains the whole world? आणि एक मनुष्याला काय लाभ जर त्याने पूर्ण जग जिंकले? And loses himself. आणि स्वतःला जर तो गमावला? दुनिया मिल गया, खुद हार गया. स्वर्ग से अलग हो गया, क्या फायदा? Amen. Amen. See, this is so serious. आणि बघा किती गंभीर गोष्टी आहे. Death can come to anyone. आणि मृत्यू कुणालाही येऊ शकतो. It doesn't ask your permission. मृत्यू तुमची परवानगी मागत नाही, विचारत नाही. You know, one person was working in a society. एक व्यक्ती आमच्या सोसायटी मध्ये तरुण व्यक्ती काम करत होता. 35-36 years. आणि नाइस पर्सन. आणि चांगला व्यक्ती होता. Just the, 2 days back we heard this. आणि 2 दिवस पूर्वी आम्ही ही बातमी ऐकली. Had a chest pain. हा व्यक्तीचा छाती खूप दुखायला सुरू केला. Come, we'll go to the doctor. आणि पत्नीने सांगितलं चला आपण डॉक्टरांकडे. ठीक हो जाएगा, ठीक हो. त्यांनी सांगितलं नाही बरोबर होणार मी. As he lay there. आणि जसं तो तिथे बसला. Heart attack. अचानक त्याला हृदयाचा झटका आला. And he collapsed. आणि तो तिथेच मरण पावला. It's not, you know, today sicknesses can come even to small children. आणि आज जे आजार आहे लहान लेकरांना देखील येऊ शकतात. Big big sickness can come. आणि मोठमोठे आजार येऊ शकतात. Amen. Amen. See the world we are living in. आणि बघा कुठल्या जगामध्ये आपण राहत आहात. Everything is tainted in sin. जिथे प्रत्येक गोष्टी पापामध्ये दूषित झाली. Don't love the world. म्हणून प्रभू म्हणत आहे जगावर प्रीती करू नका. आणि जगाची गोष्टींवर प्रीती करू नका. Because these things will remove God's love from you. कारण ही जी गोष्टी आहे देवाची जी प्रीती आहे तुमच्यातून काढून टाकणार. तुम जब से ज्यादा प्रेम किया प्रभु का प्रेम निकल जाएगा. Then you live in fear. मग तुम्ही भीतीमध्ये जगेल. You'll forget that God loves you. की तुम्ही विसरून जाणार की देव तुमच्यावर प्रीती करत आहे. We have to keep on reminding. आम्ही सतत तुम्हाला का आठवण करून देतो, स्वतःला का आठवण करून. Why you should come on hearing. की का तुम्ही सतत ऐकले पाहिजे. तुम घर में नहीं बैठ सकता है. The world we are living in. आणि ज्या जगामध्ये आम्ही राहत आहोत. It's contrary to God. ती देवाच्या विपरीत आहे. It will move you out of the light of God. आणि ही जी गोष्ट आहे तुम्हाला देवाच्या प्रकाशातून दूर घेऊन जाणार. Rob your faith. आणि तुमची विश्वासाची चोरी करणार. Amen. Amen. That's what Jesus said. म्हणून येशूने सांगितले. Peter, I prayed for you. पेत्रा, मी तुझ्यासाठी प्रार्थना केला. That your faith may not fail you. की तुझा विश्वास खचणार नाही. Just did not say, my prayer kya? कुछ भी प्रॉब्लम नहीं आएगा पीटर. My prayer kya? तेरे को बीमारी नहीं आएगा, तकलीफ नहीं आएगा, अड़चन नहीं आएगा, शैतान नहीं आएगा, कुछ नहीं आएगा. मैं प्रेयर कर दिया. ऐसा नहीं होता है. हेलो. You know, people are thinking that way. आणि लोकांचा असा विचार आहे. They run for man of God. प्रार्थना करके रहो, कुछ भी प्रॉब्लम, काय अडचण नाही आला पाहिजे, प्रॉब्लम नाही आला पाहिजे. लास्ट तक अनन्य मांगता, तुम प्रेयर करते रहो. ऐसा नहीं होता है. Jesus prayed. येशूने प्रार्थना केली. That Peter's faith may not fail during the time of adversities, problems, difficulties. आणि पेत्राचा जो विश्वास आहे तो खचू नाही धोक्याच्या वेळामध्ये, विपत्तीच्या वेळामध्ये, संकटाच्या वेळामध्ये. Amen. Amen. See, you need to go strong in faith. आणि त्याला त्याला विश्वासामध्ये बलकट व्हायचं. You must keep on hearing the word. आणि तुम्ही सतत वचन ऐकले पाहिजे. By faith you overcome the world. आणि विश्वासाने तुम्ही जगावर जय मिळत आहे असं शास्त्र म्हणत आहे. Amen. Amen. You can't expect, तुम प्रेयर करते जाओ साल भर फुल डे हमको कुछ प्रॉब्लम नहीं, ऐसा नहीं होता है. नो नो, बट दैट्स द बेस्ट वे. नो,
पण तो तर उत्तम मार्ग आहे. एक बारी प्रार्थना करो लाइफ लॉन्ग कभी प्रॉब्लेम नाही. That, it doesn't work that way. Asa prakare karya hot nahi. Okay, so salvation, what is salvation? Manun taran ka ahe? It's like exodus of Israel, the children of Israel. Ani ti Israel lokanchi ji nirgaman hoti tasa ahe. From Pharaoh. Ani Pharaoh pasun ti dur gele. Satan. Jo shaitanala darshvit ahe. And from Egypt which symbolizes the world. Ani jo Misr ahe to jagala darshvit ahe. Deliverance from them. Ani tyancha pasun sutka. That's the meaning of salvation. आणि ह्यालाच आपण तारण बोलतो. Deuteronomy 6:23 says. म्हणून अनुवाद 6:23 म्हणत आहे. त्यांनी आम्हाला बाहेर आणले. From there. तिथून. See. That is salvation. आणि ह्यालाच आपण तारण बोलतो. Rescuing. आणि आमचा बचाव केला. Delivering. आमची सुटका केली. Removing us. आम्हाला काढले. Because sin has taken us away from God. कारण पापाने आम्हाला देवापासून दूर घेऊन गेला. Into darkness. आणि अंधकारामध्ये. And the consequences of sin. आणि पापाच्या परिणामामध्ये घेऊन गेला. सैतानाच्या सत्तावर राज्य आपल्यावर प्रत्येक गोष्ट बोलते. क्यों ऐसा प्रभु बीमारीदा क्यों एक प्रभु कुछ नहीं कर रहा है इज द डेविल. आणि हा शैतान आहे जो प्रत्येक गोष्टी करतो. आमेन आमेन. फ्रॉम द टाइम मॅन सिन आणि ज्या वेळेपासून मनुष्याने पाप केलं द डेविल टुक ओव्हर द डोमिनियन. आणि शैतानाने तो जो सत्ता होता त्याच्यावर ताबा केला. अँड ही इज रूलिंग. आणि आता तो राज्य करतो. ही इज बिकम द गॉड ऑफ दिस वर्ल्ड द बायबल सेज. ह्या जगाचा परमेश्वर झाला आहे असं शास्त्र म्हणत आहे. बट ही कॅनॉट रूल ओव्हर दोज हू आर द लाइट पीपल. पण शैतान त्या लोकांवर राज्य करू शकत नाही जे प्रकाशाचे लेकरे आहे का. व्हेन यू रिपेंट ऑफ युअर सिन ज्या तुम्ही तुमच्या पापांची पश्चाताप करता रिमूव्स यू फ्रॉम द किंगडम ऑफ डार्कनेस. देव तुम्हाला अंधकाराच्या राज्यातून बाहेर काढतो. फ्रॉम द अथॉरिटी ऑफ सैतान शैतानाच्या अधिकारापासून in the kingdom of his dear son of love. आणि त्याच्या प्रिय पुत्राच्या प्रीतीच्या प्रिय पुत्राच्या राज्यामध्ये तुम्हाला ठेवतो. Living in the son is living with the revelation that God loves me. आणि पुत्रामध्ये जगणे म्हणजे ह्या प्रकटीकरणाने जगणे की देव माझ्यावर प्रीती करतो. There is no love in the kingdom of darkness. आणि अंधकाराच्या राज्यामध्ये प्रीती नाही. Real love is in Christ. आणि खरी जी प्रीती आहे ख्रिस्तामध्ये आहे. Not your love for God. आणि तुमची प्रीती देवासाठी नाही. It's God's love for you. देवाची प्रीती तुमच्यासाठी आहे. Many messages are just you love God, love God, love. आणि खूप संदेश आहे की तुम्ही देवावर प्रीती करा देवावर प्रीती करा. नाही नाही असं नाही. His love for you. त्याची प्रीती तुमच्यासाठी. Amen. Amen. His love for you. आणि त्याची प्रीती तुमच्यासाठी. When you get this revelation. ज्या तुम्हाला ही प्रकटीकरण प्राप्त होतो योग्य ज्या तुम्ही त्याची प्रीती तुमच्यासाठी पाहता. It's so easy to love him. मग खूप सोयीस्कर होतं सोपं होतं त्याच्यावर प्रीती करण्यासाठी. जर तुम्ही त्याच्या प्रीती तुमच्यासाठी पाहिले नाही. Your love is works. आणि तुमची जी प्रीती आहे कर्म आहे कार्य आहे. You can boast. तुम्ही बडाई करू शकता. मी इतना प्रेम करता प्रभु के. नाही ऐसा नहीं है. एक बार प्रभु का प्रेम तुमको मालूम पड़ा बहुत इजी होता है. See, to love a person whom you know loves you, it's very easy. आणि एक व्यक्तीवर प्रीती करणे जो तुमच्यावर प्रीती करत आहे खूप सोयीचा होतो. Only through grace you can see God's love. फक्त कृपेने तुम्ही देवाच्या प्रीती पाहू शकता. Amen. Amen. What I want to tell you is this. आणि मला तुम्हाला काय सांगायची इच्छा. I can teach you so many things. मी तुम्हाला खूप गोष्टी शिकवू शकतो. But I always avoid those things. पण मी नेहमी त्या गोष्टीला टाळतो. What you need to know. कारण तुम्हाला कुठल्या गोष्टी जाणण्याची गरज आहे. Is get the right message. ती आहे की तुम्ही योग्य संदेश मिळवून घ्या. Amen. Amen. Not the law message. आणि नियमशास्त्राचा संदेश नाही. But the grace message. पण कृपाचा संदेश. Because grace can change a person. कारण कृपा एक व्यक्तीला बदलू शकतो. Amen. Amen. Only grace can change a person. फक्त कृपा एक व्यक्तीला बदलू शकतो. We read in Luke 18 and 19. आपण लूक 18 व 19 वाचतो. Holy Spirit put both the people persons there. पवित्र आत्म्याने दोन्ही व्यक्तींना तिथे ठेवले. आणि आजूबाजूला द रिच रूलर आणि श्रीमंत अधिपती who believed to believing under the law ani jo niyam shastravar vishwas karat hota and he approached jesus that way ani tyani asa prakare yeshu cha javal gela god had an answer for him according to his thought ani deva kade tyacha sathi uttar hota tyacha vichar anusar so one was living under the law one was living under by grace ani ek niyam shastra khali jagat hota ek krupa khali jagat hota you know that this person zakias ani ha vyakti zakya when he met jesus jya tane yeshu la bhet dila when he met grace jya tane krupala bhet dila he understood that jesus loves me ani tela samajle ki yeshu tyachyar priti karat ahe only through grace fakt krupacha dware see god's love for you tumhi devache priti tumchyasathi pahu shaktat when you can hear him don't worry my child I'm there for you ani jithe tumhi aiku shakat ahe to mhanat ahe kaalji karu naka lekru mi tujhyasathi ahe that is grace ani ti ahe krupa fikar mat karo beta mai tumhale apna jaan diya
ताकि तुम जी सको. That is grace. आणि हीच आहे कृपा. But people preach it as law. पण लोक नियमशास्त्र म्हणून प्रचार करत आहे. That is grace. आणि ती कृपेची नमुना आहे. I am with you. मी तुझ्या बरोबर आणि युगाच्या समाप्ती पर्यंत मी तुला कधी सोडणार नाही. What is that? आणि ती काय आहे? Grace. कृपा आहे. If it was law, जर नियमशास्त्र असते, he would say, तो म्हटला असता, जब तक तुम मेरे साथ हो मैं तुम्हारे साथ हूं. तुम मेरे को छोड़ेगा तो मैं तुम कभी भी हमेशा के लिए छोड़ देगा. That is law. आणि हा नियमशास्त्र आहे. जब तक तुम सही नहीं है आशीर्वाद टिका है. तुम टेढ़ा हो गया सब टेढ़ा हो जाएगा तुम्हारे लाइफ में. वो लॉ है. See, God is not saying like that. आणि देव असं बोलत नाही. He talks grace. देव कृपा बोलतो. I am with you. मी तुझ्या बरोबर आहे. Till the end of time. युगाच्या समाप्तीपर्यंत. Fear not. भीऊ नका. देखो, that is the language of grace. आणि ही कृपेची भाषा आहे. You don't have to do anything. तुम्हाला काय करायची गरज नाही. I love you. मी तुझ्यावर प्रीती करतो. I will never quit loving you. आणि मी तुझ्यावर प्रीती करण्याचा कधी बंद करणार नाही. आणि जेव्हा तू पापी होता तेव्हा मी तुझ्यावर प्रीती केला. I didn't hate you. मी तुझ्यावर द्वेष केला. I didn't condemn you. मी तुला दंडित केला. I loved you. मी तुझ्यावर प्रीती केला. And I gave a life for you. आणि माझा प्राण मी तुमच्यासाठी दिले. What is that? आणि ती काय आहे? Grace. कृपा आहे. Hello. That is grace. आणि ती कृपा आहे. You can be blessed. तुम्ही आशीर्वादित होऊ शकता. So Zacchaeus saw grace. म्हणून जक्याने कृपेला पाहिले. He met grace. त्याने कृपेला भेट घेतली. He understood grace. त्याने कृपेला समजून घेतले. He understood Jesus' love for him. आणि त्याला येशूच्या प्रीती त्याच्यासाठी ते समजले. The moment he met grace. आणि ज्या क्षणी त्याने कृपेला भेट घेतली. शास्त्र म्हणत आहे. He stood up. तो उठला. And he said. आणि त्याने सांगितले. I give half of my goods to the poor. माझी अर्धी संपत्ती मी गरीब लोकांना वाटून देतो. Amen. Amen. And if I have taken anyone falsely. आणि जर मी बलजबरीने कोणाचा काय घेतले आहे. Four times I give it.